आशा आपण पाहता डिस्कवरी न्यूज। डिस्कवरी न्यूजच्या बुलेटिन मध्ये आपले स्वागत आहे। पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी। प्रसिद्ध व्यक्ती होण्यासाठी आयुष्यातला क्षण व क्षण कोणत्याही एका क्षेत्रात सतत उघडावा लागतो, कष्ट सहन करावे लागतात। अशी काही व्यक्ती असतात ज्या आपल्यापासून गेल्या तरी त्यांच्या विचारांचा सुगंध मागे ठेवून जातात, इतरांसाठी प्रेरणा ठरतात। असेच व्यक्तिमत्व असणारे पूज्य गुरुदेव स्वामी चिन्मयानंद यांची स्मृती दिन 3 ऑगस्ट रोजी आर्य गुरुकुल शाळेत गायत्री हवनाने साजरा केला गेला। विद्यार्थ्यांवर प्रचंड प्रेम करणारे त्यांची सेवा हेच आपले आद्य कर्तव्य समजणाऱ्या गुरुदेवांच्या स्मृतिपीठार्थ गायत्री हवनाचे आयोजन आर्य गुरुकुल शाळेत केले गेले। स्वामींनी निष्कलानंदाजी यांच्या पवित्र उपस्थितीत पूर्ण कुंभाद्वारे कार्यक्रमाची सुरुवात केली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मायक्रोसॉफ्ट टीमरच्या लाईव्ह स्ट्रीमिंगद्वारे शाळेतील संपूर्ण विद्यार्थी तसेच पालकांनी यात सहभाग दर्शविला। विद्यार्थ्यांसाठी या दिवशी खास परिपाठाचे आयोजन करण्यात आले होते। यात विद्यार्थ्यांनी आपले मनोगत तसेच इतर कौशल्य दाखवणारी चित्रकीत दाखविली। हरिओम अँड नमस्ते। आर्य गुरुकुल स्कूल आज चिन्मया आराधना डे सेलिब्रेट किया है और आज स्वामी चिन्मयानंदा का समाधि दिन है 3 ऑगस्ट और इसी दिन हम चिन्मया आराधना डे सेलिब्रेट करते हैं इन रेस्पेक्ट टू गुरु। और इस ये डे गायत्री हवन हम करते हैं। यहाँ पे हम स्कूल स्टूडेंट्स जब फिजिकल स्कूल थे हम 100% स्टूडेंट्स पार्टिसिपेट करते हैं और आज ये प्रोग्राम गायत्री हवन ये लाइव था बच्चों के लिए अर्ली मॉर्निंग 7:45 से एंड बच्चों ने कल्चरल प्रोग्राम्स किया है और गायत्री हवन किया जाता है आज का दिन फॉर द रेस्पेक्ट टू आर गुरु। आर्य गुरुकुल इज ए चिन्मया विजन स्कूल सो वी फॉलो विजन ऑफ स्वामी चिन्मयानंद एंड ऑन दिस डे गायत्री हवन इज कंडक्टेड टू bring purity in the air by doing the air havan and sarve bhavantu sukhinah samast kalyan srishti sukh rahe sukhi rahe sab log। aur ye jo mahamari hai abhi hum chahte hain ki wo jhad se nikal jaye aur hum prayers mein bahut vishwas rakhte hain। प्रेयर ही हमारे मई मंथ में जब स्कूल थे ऑनलाइन स्कूल वॉज ऑन उस वक्त जब सेकेंड वेव था इंडिया में हमारे हर बच्चों ने हर टीचर्स सब ने मिल के एक साथ प्रेयर्स किए थे फॉर ऑलमोस्ट 5 डेज कि प्लीज इससे मुक्ति कर मुक्ति दिला दो इस पैंडमिक से। सो वी बिलीव इन प्रेयर्स एंड सो दैट वी डू दिस दिस इज एन एनुअल फंक्शन एवरी ईयर वी डू गायत्री हवन वेयर ऑल स्टूडेंट्स पार्टिसिपेट एंड टेक सीक ब्लेसिंग्स फ्रॉम गुरुदेव। स्वामिनी निष्कलंदाजीच्या पवित्र गायत्री मंत्र पठणाच्या घोषामध्ये यजमानांनी सामग्री संगीत हवन पूर्ण केले। या कार्यक्रमात शाळेतील शिक्षक व इतर कर्मचारी वर्गाने प्रत्यक्ष तथा अप्रत्यक्षपणे हातभार लावला। शिक्षकांनी उत्साहाने कार्यक्रमाची जबाबदारी घेतली। गायत्री हवनासाठी लागणारी सामग्री विटांच्या सहाय्याने हवनकुंड बांधणे सजावट पूजेची तयारी या साऱ्या गोष्टीमध्ये सहभाग घेतला। या साऱ्या बाबी आपल्या संस्कृतीच्या परंपरेला धरून असल्यामुळे त्याद्वारे सांस्कृतिक व प्रादेशिक सकारात्मकता जोपास जीवनोपयोगी मूल्य रुजवणारी ठरली। मंत्र आणि श्लोकाच्या पठणाने विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकासास मदतच होते। तंत्रज्ञानाचा सकारात्मक वापर चमत्कार करू शकतो। याचे एक उदाहरण म्हणजे पालकांनी व विद्यार्थ्यांनी ऑनलाईन उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली। मंत्रपठन कार्यक्रमाचे आयोजन स्वामींनी निष्कलानंदाजी यांच्या पावन निर्देशनाने पार पडला। द ब्युरो रिपोर्ट डिस्कवरी टीव्ही न्यूज। Thank you.
डिस्कवरी न्यूज तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात 9388-40-40. तर वेळ झाली निरोप घेण्याची, उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.